गाव आणि भरती जिल्हा कोणता? मुंबई शहर. भरती जिल्हा मुंबई शहर. नाव गर्जे आदेश महादेव. गर्जे आदेश महादेव. कमाल, चांगला बोला मोठ्याना. घाबरता का? गर्जे आदेश महादेव. भरती जिल्हा मुंबई शहर. तुम्हाला ग्राउंडला किती मार्क्स पडले? 47 मार्क. तुम्हाला 1600 मीटर मध्ये किती मार्क पडले? आणि 100 मीटर 12 मार्क. म्हणजे 15 पैकी 12 मार्क. बरोबर आहे. आणि गोला सुद्धा आउट ऑफ असेल मग. बरोबर आहे. तुम्ही प्रॅक्टिस कशी काय केली हो? प्रॅक्टिस घरीच केली होती. काय अकॅडमी वगैरे लावली कुठे? सिटीला, पोलीस ग्राउंड वगैरे? बोलताना तुम्ही म्हणजे डांबरी रस्त्यावर पळत होते सिमेंटच्या की ग्राउंडवर? नाही, डांबरी रस्त्यावर. आर्मीची प्रॅक्टिस करत होते का? बर. तुम्ही शूज वगैरे कोणते वापरत होते? सेगाचा शूज वापरत होते का? आणि तुम्ही किती वर्षापासून भरती करत आहे? दहावी झाल्यापासून भरती करत आहे. काय ही किती भरती आहे तुमची? पोलीसची पहिली, आर्मीची तिसरी. पोलीसची पहिलीच भरती आहे का? पहिल्या भरती म्हणजे तुम्ही 47 मार्क घेतले. बरोबर आहे. आणि आर्मीच्या भरतीमध्ये काय झालं? आर्मीच्या 2 जागा लागलो होतं पण गेलो नाही. तुम्ही ग्राउंडची तयारी कशी कशी केली? सकाळ संध्याकाळ 2 टाइम. मग लॉंग रनिंग करायचं का 1600 प्रॅक्टिस करायची? 1600 अगोदर लॉंग रनिंग करायची. त्याच्यानंतर मग चांगली प्रॅक्टिस झाली होती अगोदर रनिंग, आर्मीची रनिंग केल्यामुळे. नंतर फक्त 2 किलोमीटर जास्त फास्ट स्प्रिंट मारा 2 किलोमीटर. म्हणजे आर्मीच्या अगोदर प्रॅक्टिस मध्ये होते तुम्ही? हा, प्रॅक्टिस मध्ये. तुम्ही लॉंग रनिंग किती मारायची? म्हणजे कसं शेड्यूल होतं तुमचं आठवड्यात? आठवड्याचं सोमवारी 2 किलोमीटर, मंगळवारी 2 किलोमीटर, बुधवारी लॉंग जायचं 10 किलोमीटर, गुरुवारशुक्रवार परत 2 किलोमीटर, आणि शनिवारी 15 किलोमीटर वेळा असायचा. 15 किलोमीटर मारा शनिवारी? दर शनिवारी. संध्याला सुट्टी. म्हणजे संध्याला ऑफ मध्ये आहे. बरोबर आहे. तुम्ही आता किती वर्षापासून तयारी केली तुम्ही जवळपास? 10 झाल्यापासून. आता वय किती आहे तुमचं? 20 कम्प्लीट झालं. म्हणजे 10वी झाली तुमची, 2000 कितीला झाली? 10 झाली असेल. 19 24 भरती झाली. बरोबर आहे. आणि गोळ्याची वगैरे प्रॅक्टिस कशी केली? गोळ्याची प्रॅक्टिस पुलअप्स वगैरे मारायचं. पुलअप्स मारायचे? पुलअप्स किती मारायचे? पुलअप्स रोज 100 मारायचे. 100 पुलअप्स? हा, पुलअप्स. पुलअप्स तीन चार दमामध्ये 100 मारायचे. ए आवाज रे. आणि पुशअप्स किती मारायचे? पुशअप्स संध्याकाळी मारायचं 300-400. सपाट्या वगैरे काय? सपाट्या नाही, जोर आहे पुशअप्स. रनिंगसाठी स्टेपिंग एक्सरसाइज कोणती केली? एक्सरसाइज नॉर्मल. गोळ्याची असं कोणती एक्सरसाइज केली का? नाही. फेकणं, झेलणं वगैरे, उचलणं, गोल फिरवणं काहीच एक्सरसाइज नाही. फक्त तुम्ही पुलअप्सचा जोर दिला. पुलअप्समुळे तुम्हाला भरपूर गोळ्याचा फायदा झाला. बरोबर आहे. आणि तुम्हाला लेखीला किती मार्क्स होते? लेखी 73 मार्क होते. लेखीसाठी कोणती पुस्तकं वापरली तुम्ही? लेखी तात्या ठोकळा. आणि सेंट्रलचं सगळं जे केलं होतं, आर्मीचा अभ्यास करत होते. मग सेंट्रलचा फायदा झाला. रिजनिंगसाठी वगैरे काय केलं होतं? रिजनिंगसाठी 2-3 आणलेले पुस्तक. मला ग्राउंडला किती मार्क दे? 47. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला इथंच लीड मिळतो तुम्ही. तुम्हाला किती मार्क्स येतो? 45 मार्क. कोणतं नाव कोणतं तुमचं? समाधान डोम. समाधान डोमसे. जिल्हा कोणता? नाशिक. भरती जिल्हा मुंबई शहर. भरती जिल्हा मुंबई शहर. किती मार्क्स आहे तुम्हाला? 45. टोटल 114. टोटल 114 आणि ग्राउंडला 45 मार्क. बरोबर आहे. तुम्हाला 16 किती येतं? 16 मला 18 मार्क. 18 मार्क. आणि गोळ्याला? गोळा आउट ऑफ. आणि 100 मीटरला? 100 बार. बरं. म्हणजे तुमचे एकूण 5 मार्क असतात. 1600 मीटरला 3 मार्क्स आणि 100 मीटर 2 मार्क्स. बरोबर आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरी ओबीसी म्हणून लागले का? तुम्ही ओपन म्हणून लागले का? कास्ट म्हणून लागले का? ओबीसी असताना ओपनला. बरोबर आहे. बरोबर आहे. तुम्ही कशी प्रॅक्टिस केली? किती वर्षापासून केली? किती दिवसाचा प्रवास आहे तुमचा? प्रवास तर खूप मोठा आहे, पण भरतीचा पहिलीच भरती होती. असं आणि वर्कआउट म्हणजे भरतीसाठी करत नव्हतं, स्पोर्ट्स म्हणून असल्यामुळे माझं वर्कआउट वगैरे असायचं. आणि बाकी फक्त शेड्यूल तर चेंज करायला लागलो. माझा इव्हेंट होतो इव्हेंट ॲथलेटिक्समध्ये, जम्पिंग इव्हेंट असल्यामुळे मला लॉंग रन वगैरे जरा हार्ड होतं. फक्त 16 जरा कॉन्सन्ट्रेट केलं. आता एज किती आहे तुमचं? आता 26. किती वर्ष प्रॅक्टिस केली तुम्ही? प्रॅक्टिस मी माझ्या इव्हेंटचे 10-12 वर्ष झाले. तुम्ही भरती होण्याच्या अगोदर काय करत होते गावाकडे?
कुस्ती भरपूर लोक कुस्ती वगैरे करतात. तुम्ही काय करत होता अगोदर? कोणता म्हणजे तुमचा हाय जम्प होता का लॉन्ग जम्प? हाय जम्प होता ना. हाय जम्पचा काही फायदा झाला का भरतीमध्ये? जीवनामध्ये दोघांना पण काय डाईट वापरला तुम्ही? हरभरा आणखी शेंगदाणे काजू बदाम आणखी काळी खजूर काळ्या पाठीचं खोबर वगैरे काय पिस्ता बिस्ता असले नाही असं तूप वगैरे वापरलं का? आणि दूध किती पित होते सकाळी? सकाळी अर्धा येतो आणि झोपतो ना अर्धा येतो. बरोबर आहे. तुमचा तुमची 1600 meter प्रॅक्टिस कशी केली तुम्ही? 1600 meter म्हणजे 1000 meter म्हणजे 1000 meter 1200 meter 3 kilometer ते टायमिंगनुसार याचा शेड्यूल असायचं. मग 1000 meter किती मिनिटमध्ये मारायचं? 800 meter वगैरे असं. मीटर मिनिट म्हणजे टायमिंगला मारलं टायमिंगवर टायमिंग नाही टायमिंग. जसं आपण 800 meter जर दिलं आउट ऑफ जर दिलं तर ते आता जायचं आमचं. आम्ही लॉंग रूम लॉंग रूटचा ग्रुप असायचा म्हणजे ॲथलीट असायचं त्यांच्यासोबत करायचं होतं. तर 800 ची जर केली तर आमची 2:20-2:25 पर्यंत जायचं आउट ऑफ लावायचं होतं. नॉर्मली 47-48 लागले पाहिजे 800 meter. जेव्हा आपण 2-3 स्ट्राईड करू 2 स्ट्राईड असेल समजायचे 800-600 तर 2:48-47 लागली पाहिजे. इझी ना आपल्याला ते नाही 2:800 करून परत 600 असं शेड्यूल असतं ना. 2:800 करून 600 करून 800 नंतर तिसरी शूट मारायचं 800-800-600-600 नंतर 400 असा लगातार शूट मारायचं नाही मध्ये 3-5 minutes घ्यायचं. चालू सर धन्यवाद तुमचा. तुम्ही खूप खूप अभिनंदन. तुम्ही नाशिक जिल्ह्याचा असून मुंबई शहरामध्ये भरती झाला याबद्दल 320 number या पुढे तुम्ही तुम्हाला तुमचं नाव आणि गाव सांगा. मी ईश्वर गेनाथ मोरे जिल्हा सोलापूर क्रमांक ईश्वर गेनाथ मोरे. सोलापूरची भाषा समजत नाही लोक करा लय फास्ट बोलतो लोक काय करू झालं रे कसलं आहेस रे असं आला का ट्युनिंग पश्चिम भागाला तुम्हाला ग्राउंडला किती मारते तुम्हाला? ग्राउंडला 38 आणि लिखीला 84 लिखीला मुंबई शहरचं पोलीस भरतीचं पेपर आहे ना असं म्हणतात की सर्वात हार्ड होतं महाराष्ट्रामध्ये. बरोबर आहे. सर्वात अवघड होतं आणि तुम्ही एवढे चांगले मार्क घेतले. बरोबर आहे. 84 म्हणजे नॉट अ जोक मुंबई पोलीससाठी कारण त्याच्यामध्ये काय साईन कॉस्टचे प्रश्न वगैरे विचारले होते अलग अलग आणि कोणताही स्पर्धा परीक्षेचा मास्तर जे आहे ना ट्रिग्नॉमेट्री हा प्रश्न चॅप्टरला कोणी शिकवत नाही त्याच्याकडे जातच नाही की मोनाकडे येतच नाही. बरोबर आहे. तरी आणि 90% लोक जे आहेत ना त्याच्यात एक प्रश्न विचारला होता सायन्स स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इक्वल टू 1 बरोबर आहे ना. तर ते इक्वलला काय प्रश्न मार्क दिला होता. बरोबर आहे ना. तर भरपूर लोकांना प्रश्न आला नाही तो भरपूर लोकांना चुकलं. बरोबर आहे ना. तरी तो प्रश्न आला का तुमचा? 0 उत्तर प्रश्न काय ते मला माहित नाही पण जर साईन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इक्वल टू असेल ना तर त्याचं उत्तर एकच येतो. तर आता ते प्रश्न काय तुम्ही माझ्या लक्षात नाही आता काय येतं. नाही सर तसंच आहे.
तेच आहे का प्रश्न? त्याचं उत्तर झिरोत ना त्याचा उत्तर वन येतो. ते सुद्धा तुम्ही कसा कसा अभ्यास केला, कोणते पुस्तक वापरले? मराठीसाठी आपलं सर बाळासाहेब शिंदेंचं वापरत होतो आणि शब्दसंग्रहासाठी मोराबाळे मिश्रांचं पुस्तक आणि गणितासाठी ते पंढरीनाथ राणे यांचं आणि कोकिळ प्रकाशन. गणितासाठी पंढरीनाथ राणे सर आणि कोकिळ प्रकाशन. कोकिळ प्रकाशन हे दोन्ही पुस्तक यूज करतो. आणि बुद्धिमत्तासाठी हे बुद्धिमत्ता सर मी शक्यतो हेच करायचो. पीवायक यूज करत होतो. बेशक पुस्तक यूज केलंच नाही सर. पुस्तक यूज केलंच नाही. तुम्ही प्रश्नपत्रिकामध्ये पीवायक जास्त करत होतो. मी पहिलं झालेला प्रश्नपत्र 2016 पासून 2016 पासून मी काही करतो. तुमचं आता वय किती आहे? आता 28 झालं सर. किती वर्षापासून व्हायचं? किती वर्षापासून भरती सुरू केली तुम्ही? सर आता मी डबल भरती झालेलो. एकदा कारागृहाला 6 वर्ष पूर्ण आलेले. कारागृह पोलीसमध्ये 23 वेळेस म्हणजे मला समजलं तुम्ही मोरे. बरोबर, माझ्या लक्षात नव्हतं. कारागृह पोलीसमध्ये तुम्ही होते अगोदर आणि तुम्हाला पोलीस सब इन्स्पेक्टर व्हायचं होतं आणि कारागृह पोलीस म्हणून होता येत नव्हतं. म्हणून तुम्ही इथं जिल्हा पोलीसमध्ये त्याच आधारावर भरती झाले. बरोबर आहे. आता इथून तुम्हाला कारागृहाची नोकरी तुमची पकडली जाईल आणि तुम्हाला पी एस आय परीक्षा होणं तुम्हाला सोपं जाईल. म्हणजे ह्या सर्वांच्या अगोदर तुम्ही लवकर पी एस आय होणार. बरोबर आहे. ठीक आहे. तरी तुमचं खूप चांगलं अभिनंदन. खूप चांगला मार्ग घेतला तुम्ही. तुम्ही प्रश्नपत्रिका केव्हापासून सर द्या? म्हणजे तिथं 2014 पासून? 2016 पासून. 16 पासून जर पुढच्या पुस्तक 16 पासून म्हणजे सिलेबस सर हार्ड झालं सर. म्हणजे पुलिस परीक्षा 14 पर्यंत काय रेग्युलर असायचे. तिथून पुढे चालू होतं. 2016 पासून चालू होतं. आता तुम्ही नोकरी करत करत अभ्यास केला असतो. बरोबर आहे. नाईट ड्युटी करत होतो. नाईट ड्युटी करायचं आणि अभ्यास करायचं. म्हणजे नाईट ड्युटी म्हणजे 2 किंवा 3 आठवडे नाईट ड्युटी करायची. 9 ते 7 आणि दिवसभर अभ्यास करायचा. सकाळी 1.5 तास त्याची करत आणि नंतर अभ्यास. बरं, शेड्यूल कसं ठेवलं तुम्ही दिवसाला? तुम्ही सकाळी सर 7 वाजता ड्युटी होऊन आल्यानंतर मी 7:30 पर्यंत जायचो फिजिकलला आवरून आणि फिजिकलवरून आल्यावर मग लगेच नाश्ता वगैरे करून स्टडी रूमला जायचं. 7 ते किती वाजेपर्यंत फिजिकल करायचं? हार्डली 8:30 साडे 8 9 वाजेपर्यंत सर. 7 ते 9 मध्ये फिजिकल करायचं. 7:30 ते 9 पर्यंत. 9 वाजता नाश्ता ब्रेक वगैरे. 9 वाजता येऊन 10:30 वाजून जायचं सर फिजिकल. जो वापस यायला का? हा, स्टडी रूमला जायला परत 10:30 वाजायच्या. 10 वाजायचं. सकाळी गेल्यानंतर ग्रामर 2 तासाचा अभ्यास करतो. 12 ते 12 तुम्ही ग्रामर मराठी ग्रामर जेवण करायचो. 12:30 पर्यंत मराठी व्याकरण वाचायचो. तिथून कुठे जेवायला येतो? आवाज बंद रे. आवाज बंद. जेवण करण्यासाठी येत होतो 12:30 ते मग नंतर 2 वाजता जातो. 2 वाजतानंतर गेल्यानंतर दुपारी कसं जेवण केल्यानंतर झोप लागायची. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता तुम्ही 10 ते 12:30 पर्यंत तुम्ही मराठी केलं. 12:30 नंतर जेवणाला आले. तर तुम्ही 2 वाजता गेले. तुम्ही 2 वाजता जाऊन बुद्धिमत्ता आणि गणित फोकस करायचं. झोप येणार नाही. कॉन्सन्ट्रेशन चांगलं बनत नाही. त्याच्यामुळे काय गणित आणि बुद्धिमत्तासाठी काय आपण कल्पना वगैरे वापरतो. वेगवेगळ्या साईन गणिताचं उत्तर कसं काढता येईल पाहतो. त्याच्यामुळे काय झोप येत नाही. बरोबर आहे. झोपायच्या टाइममध्ये भीत असताना झोप येत नाही. म्हणजे झोप माझ्या म्हणजे तुम्ही गणितात नाही बुद्धिमत्ता आहे. बरोबर आहे. नंतर 2 वाजल्यापासून काय पुढचा शेड्यूल होता? नंतर काय नाही सर, बसायचो. मग 4-5 वाजेपर्यंत बसायचो. परत संध्याकाळ आपलं गोळा वगैरे टाकायचं. 5 वाजेपर्यंत अभ्यास करायचा. 5:30 वाजता चहा वगैरे घेणं किंवा गोळा वगैरे टाकायचा. आणि सर मग संध्याकाळी जेवण वगैरे म्हणजे परत ड्युटी करावं लागेल. 8 वाजता 9 वाजता 8 वाजता परत ड्युटी होणार. चांगली गोष्ट आहे. तुम्ही 100% पी एस आय होणार. थँक्यू. आणि तुम्हाला पी एस आय होण्यासंदर्भात काही मार्गदर्शन असेल तर मला सांगू विचारू शकतो. तसं तुमचे मला भरपूर मुलाचं सहकार्य आहे. चालतं. धन्यवाद. तुमचं काय शेड्यूल होतं ग्राउंडचा वगैरे अभ्यासाला सांगा बरं. या ग्राउंडचा शेड्यूल काय होतं दिवसाचा? सकाळी 5 वाजता रनिंग करणार. आम्ही किती वाजेपर्यंत वर्कआउट करणार? 8 वाजेपर्यंत वर्कआउट करणार. बरं. आधी लॉंग रनिंग करणार. बरोबर आहे. लॉंग रनिंग करणार नंतर मग सपाट्या मारणार, पोटाची एक्सरसाइज करणार. बरोबर आहे. सपाट्या, पोटाची एक्सरसाइज, पुशअप्स आणि पुलअप्स हे वर्कआउट मग तुमच्या सांगले आहेत. बरोबर आहे. नंतर आपलं स्टेपिंग वगैरे किंवा स्ट्रेंचिंग वगैरे नॉर्मल स्ट्रेचिंग करायचं. हे किती वाजेपर्यंत? 8 वाजेपर्यंत. 8 वाजेपर्यंत. आजच्या नंतर कसं होईल? नाश्ता करणं आणि दूध पिलं आणलं तर झोप लागणार 100% म्हशीचं. म्हशी निरसल प्यायचं का? घरी होती का? बरं. दूध प्यायचं, झोप काढायचं 9 वाजेपर्यंत. मग अभ्यासाला लागायचं फ्रेश होऊन अभ्यास करायचा. सकाळी सकाळी कोणता अभ्यासाला घ्यायचं तुम्ही? सकाळी जास्त करून बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला म्हशीचं दूध थंड करत होतो नाही?
सकाळी 9 ते 12 पर्यंत घ्यायचं, 2-3 घंटे नंतर जेवण किती वाजता करत होतो तुम्ही? दुपारचं 2 वाजता जेवण करायचं, नंतर मग काय झोप वगैरे घ्यायचं का? नाही झोप नाही. वामकुक्षी? नाही वामकुक्ष ते अभ्यास करताना थोडी दूर पाहिजे. हा सर, म्हणजे टेबलवर डोकं ठेवून झोपी जायचं, मग उठलं की परत तयारी. तर दुपारी काय करायचं जेवण झाल्यानंतर? जेवण झाल्यानंतर मग व्याकरण घ्यायचं. मराठी व्याकरण मला किती वाजेपर्यंत बसायचं? मग मराठी व्याकरण 5 वाजेपर्यंत अभ्यास करणार सर दुपारी. 5 नंतर परत ग्राउंड जायचं. बरं, दुपारी कोणते विषय घ्यायचं जेवल्यानंतर? कोणतं पुस्तक वापरलं? जीकेसाठी असे 2-3 पुस्तक होते. कोणतं पुस्तक वापरलं? सह्याद्री प्रॉपर. हां, जी के असेल, जसं की असेल इतिहास असेल, भूगोल असेल, त्याच्यासाठी कोणतं पुस्तक वापरलं? नोबेल प्रकाशनचे पुस्तक आहे सर. कुणाचा? नोबेल प्रकाशन भुतेकर सर. भुतेकर सर का? हे पुस्तक सध्या खूप प्रचलित आहे, भरपूर लोक वापरतात. एक नंबर पुस्तक. आणि ऑनलाईनर बी राजेश भराटे आणि लक्ष्मी 37 वर्षे राजेश भराटे आणि देवा जाधव. हा, घडामोडीसाठी देवा जाधव आणि राजेश भराटे. राजेश भराटे आणि जी के साठी, जसं की इतिहास आहे, राज्यघटना असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, त्याच्यासाठी सह्याद्री आणि नोबेल. नोबेल प्रकाशन प्रश्नपत्रिकेसाठी जे ठोकळा आहे PYQ-चा, ते कोणता वापरला? किती हजार ठोकळा होतो? 25,000, 30,000, 18,000 ठोकळा होता का तो? म्हणजे दुसरा कोणता तुम्ही सजेस्ट करताय का? तेच चांगलं सर. धन्यवाद तुम्ही सर्वांचं चांगल्या इंटरव्ह्यूबद्दल. करा अभ्यास आणि बेस्ट ऑफ लक सर्वांना. सांगा मला.